50 वर्षापूर्वी कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा कशी भरायची जाणून घेतोय। माझ्या सोबतीनं गावातील ग्रामस्थ आहेत दिलीप मुंबरकर साहेब, काय सांगाल कशा पद्धतीने कुणकेश्वरची यात्रा भरायची 50 वर्षापूर्वी? 50 वर्षापूर्वी यात्रा एवढी चांगली भरायची म्हणजे मस्त, आताही भरतं भरपूर, पण त्यावेळी भरपूर देव याचे अतिउत्तम आणि आनंद वाटायचा त्यावेळी यात्रेचा मस्तपैकी. आणि ती आणि त्याच्यापेक्षा आता पण डबल यात्रा झाल्या, पण तो त्यावेळीचा आनंद आता नाही. त्यावेळी काय अंदाजे म्हणजे खर्च किती, आता किती रुपयात यात्रा व्हायची तेव्हा? खर्च काय त्यावेळी म्हणजे काय 1 रुपये जरी असलो 50 वर्षापूर्वी आपल्याकडे खर्च तरी भरपूर व्हायचं. म्हणजे 5 पैशाची मुरली यायची, 10 पैशाचे एखादा घड्याळ यायचा असं. हा त्यावेळीच. आता काय महागाईच वाढली त्यामुळे काय नाही. बरं, त्यावेळी अजून काय अशा आठवणी सांगू शकाल ज्या लहानपणाच्या आठवणी तुम्हाला? आठवणी म्हणजे त्यावेळीच्या जे यात्रेसाठी हे यायचे म्हणजे तमाशा यायचे, नाटकं व्हायची किंवा पिक्चरचे टॉकीज वगैरे असायचे त्यावेळी. म्हणजे लोकांना ते विरंगुळापण व्हायचे त्यावेळी, म्हणजे आनंद वाटायचा असं भरपूर. त्यावेळी रोड पण मातीचे होते, त्यावेळी एकदम असे धुरळ्यात गाडी येत एसटी येताना मजा वाटायची. देव चालत यायचे त्यावेळी 50 वर्षापूर्वी, म्हणजे मध्ये त्याच्या 50 वर्षाच्या आतमध्ये. हा, त्या देव असे कापण चालत यायचं रोड. आता लॉरीने येतात, लॉरीने जातात, कधी जातात ते समजत पण नाही, पण असे त्यावेळीचा आनंद मस्त होता. बरेचसे देव आजही तसे पारंपरिक मार्गाने जुन्या मार्गाने देवी येत तर येतच पारंपरिक. ते तारामुंबरी फुलच्या तिथं म्हणजे तुमचं आपले काय ते पातीचं साखव करून ती पलीकडे. भाविक भक्तांबाबत काय सांगाल? म्हणजे तुमच्या बरोबरचे अजून काही तुमचे मित्रमंडळी तेव्हा यात्रेमध्ये येत असतील, कशा पद्धतीने इकडचा एकंदरीत परिसर असायचा? आता खूप सारी सजावट आम्हाला सगळ्यांना पाहायला भेटते. हो, आता त्यावेळी कसं सजावट वगैरे आणि असं चांगलं म्हणजे, पण आहे तसा आनंद. पण कसं आता वेगवेगळं, त्यावेळी लाइटिंग नव्हती, आता लाइटिंग आहे. मंदिराच्या आवारात मला सजावट वगैरे चांगली, असं फर्स्ट क्लास छान, ते बघायला छान. अजूनही काही स्थानिकांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत दक्षिण कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा 50 वर्षापूर्वी नेमकी कशी भरायची. चला आमच्या सोबत.